सावंतवाडी शहराच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेली नव्या नळपाणी योजनेच्या कामात कुठलंही राजकारण न करता जनतेच्या सूचना ऐकून चांगलं काम करण्यासाठी निश्चितच पावलं उचलली जातील। येणाऱ्या मे 2027 पर्यंत ही योजना पूर्णत्वास आणून शहरवासियांना सुरळीत आणि मुबलक पाणी पुरवठा देण्यात येईल, अशी ग्वाही पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर यांनी दिली। सद्यस्थितीत 3500 नळ ग्राहक असून ही नवी योजना मार्गी लागल्यानंतर 5000 ग्राहकांचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे। आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, आमचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार नारायणरावजी राणे, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आमचे नगराध्यक्ष मॅडम माननीय श्रद्धाराजे भोसले मॅडम व उपनगराध्यक्ष माननीय आमचे निरवडेकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पाणी पुरवठा सभापतीपदी माझी निवड झाली। याबद्दल मी आधी सर्व वरिष्ठ नेत्यांचे आभार मानतो आणि सावंतवाडी शहरासारख्या एका महत्त्वाच्या पाणी पुरवठा या पदावर एवढं मोठं पद मला पहिल्याच टर्मला दिलं, त्याबद्दल मी सर्व वरिष्ठ नेत्यांचे मनापासून आभार मानतो। संस्थान कालापासून चालू असलेली आपली सावंतवाडी नगर परिषदेची पाणी पुरवठा योजना आणि त्यानंतर नगर परिषदेची योजना अशी मिळून आपल्याकडे भरपूर म्हणजे 250 वर्षाचा इतिहास आहे पाणी पुरवठा विभागाला। या पूर्ण विभागाची माहिती घेतल्यानंतर आणि या पदावर पदभार स्वीकारल्यानंतर आपण संपूर्ण विभागाचा आढावा घेतला आणि त्या संपूर्ण विभागाचा आढावा घेत असताना सावंतवाडी शहरात दोन विभाग आहेत पाणी पुरवठा, महत्त्वाचे पाणी पुरवठा करणारे। एक म्हणजे चिवाळ टेकडी आणि दुसरी म्हणजे नरेंद्र डोंगर। या दोन महत्त्वाच्या स्रोत म्हणजे साठवणुकी टाक्यावरून आपल्याला शहराला पाणी पुरवठा होतो आणि गेल्या 5 वर्षाचे म्हणजे आपण सर्वे केला, त्याच्यात गेल्या 5 वर्षाची पूर्ण माहिती घेतल्यानंतर, तक्रारींचा आढावा घेतल्यानंतर असं निदर्शनास आलं की नरेंद्र डोंगर ही जी टाकी आहे त्या टाकीच्या पूर्ण म्हणजे जेवढा भाग येतो टाकीच्या एरियामध्ये एवढ्यामध्ये पाणी टंचाईचं गेल्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे महत्त्वाचं उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईचं प्रमाण जास्त आहे। त्याचबरोबर सावंतवाडी शहराला प्रस्तावित असलेली नाविन्यपूर्ण नळपाणी योजना 56 कोटी रुपयाची राज्यस्तरावरील नाविन्यपूर्ण योजना वैशिष्ट्यपूर्ण निधीतून आपल्याला मिळालेली आहे। ही योजना 8 डिसेंबर 2023 या रोजी मंजूर झाली। त्याच्यानंतर 1 ऑगस्ट 2026 ही पूर्ण करण्याची तारीख ही या योजनेसाठी दिली गेली। त्याच्यानंतर सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांच्या प्रयत्नांनी ही योजना सावंतवाडी शहराला मंजूर झाली होती। 2023 नंतर आज 2026 पर्यंत म्हणजे जोपर्यंत नगर परिषदेची निवडणूक झाली नाही आणि लोक प्रतिनिधी निवडून आले नाही तोपर्यंत या योजनेमध्ये टोटल 85 किलोमीटरचं काम प्रस्तावित होतं आणि त्यापैकी शहरात 19.700 किलोमीटरचं काम आणि शहराबाहेर 7.5 किलोमीटरचं काम पाळणेकोण एरियामध्ये आणि केसरीमध्ये 18 किलोमीटरचं काम, अशा प्रकारे या कामाची विभागणी होती। शहरात टोटल अंतर्गत जलवाहिन्या पकडून डिस्ट्रीब्युशन लाईन सगळं पकडून 85 किलोमीटरचं काम प्रस्तावित आहे। त्यापैकी फक्त शहरात 19.700 किलोमीटरचं काम झालं होतं गेल्या
2023 पासून आज 2026 पर्यंत. त्याचबरोबर शहरात पाणीकोण धरण त्या दिशेने 7.5 किलोमीटरचं काम होतं, त्यातलं फक्त 2.5 किलोमीटरचं काम झालेलं होतं. त्याच्यानंतर केसरी जो आपला सगळ्यात मोठा पल्ला येतो, गुरुत्वाकर्षणावर अवलंबून असलेली ही योजना आहे तिथून येणारी, आणि त्याचं पूर्ण लेंथ 18 किलोमीटर होती आणि त्याचं 4 किलोमीटर काम पूर्ण झालेलं आहे फक्त. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर फक्त 20% काम या योजनेचं 80% पूर्ण झालेलं आहे. दुसरी गोष्ट पाहता गेले 6-7 महिने तुम्ही बघता की सर्वोदय नगर आणि गणेश नगर किंवा शहराचा त्या साईडचा भाग जो बघितला तर तिकडे जवळजवळ गेले 6 महिने खुदाई झाली होती आणि त्याच्यानंतर बरेच दिवस काम रखडलेलं होतं. त्याच्यामुळे आम्ही सर्व कामाची पाहणी करून आपण त्या पूर्ण योजनेला दिशा देण्याचं एक काम केलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या भागातील काम जे झालेलं आहे त्या भागातील काम पूर्णत्वास नेण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला सूचना केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्याने WBM म्हणजे खडीकरण करण्यास सुरुवात केलेली आहे. काही त्या योजनेमध्ये परमिशनच्या बाबी पेंडिंग होत्या, जेणेकरून ग्रामपंचायत कोलगाव म्हणा, नॅशनल हायवे, PWD, जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे केसरी ग्रामपंचायत, अशा सर्व म्हणजे ज्या मेजर जिथून खुदाई होणार आहे अशा भागात परमिशनचं काम पेंडिंग होतं. गेल्या आठवड्याभरात आपण सर्व कार्यालयांना भेट देऊन हे काम कुठेपर्यंत पोहोचलंय याचा आढावा घेतला. संबंधित अधिकाऱ्याशी भेट घेऊन संबंधित अभियंत्यांशी बोलून आपण लवकरात लवकर या परमिशन कंप्लीट करू आणि या परमिशन झाल्यानंतर या कामाचा वेग अजून वाढेल असं आम्हाला वाटतं. पाणी पुरवठा विशेष समितीची सर्वसाधारण सभा पार पडली. त्यामुळे या सर्वसाधारण सभेत आमचे 5 सदस्य आणि सभापती हे सगळं मिळून आम्ही या पूर्ण जी पाणी पुरवठा योजना नागरिकांसाठी आहे, जी शहराचे प्रमुख म्हणतात, पुढील 50 वर्षाचं नियोजन लावून जे प्रमुख पाणी पुरवठा योजना चालू आहे त्याच्याबद्दल नागरिकांना माहिती व्हावी आणि ती पाणी पुरवठा योजना आपण गेले अनेक दिवस या योजनेबद्दल महत्त्वाच्या चर्चा ऐकतोय, पण लोकांमध्ये कोणताही संभ्रम न राहता ही योजना लोकांसाठी आहे आणि जी लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने आणि विशेष करून काम ज्या दर्जाचं काम झालं पाहिजे त्या दर्जाची माहिती आणि लोकांना जे गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. एकंदरीत हवा आहे कारण आता फक्त 3 महिने झाले, 3 महिन्यात काही यावर तुम्हाला सविस्तर सांगायचं म्हणजे ज्यावेळी आपण सत्तेत आलो त्यावेळी या पूर्ण योजनेचा आढावा घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम होतं आपलं. त्यानंतर या योजनेचं प्रारूप काय आहे, ही योजना कोणत्या पद्धतीने सावंतवाडी शहरासाठी राबवली जाणार याची माहिती आम्ही सर्वांनी घेतली. त्याच्यावर आपल्या कॉन्ट्रॅक्टराकडून आपण 2 वेळा पूर्ण नगरसेवकांसाठी माहितीसाठी आपण वेळ घेतल्या सगळ्या नगरसेवकांच्या आणि त्यांच्यासमोर ही पूर्ण प्रेझेंटेशन झालेलं आहे. म्हणजे ही योजना कोणत्या दिशेने राबवणार आणि कुठून कुठे पाणी जाणार हे आपण प्रत्येक नगरसेवकापर्यंत पोहोचवायचं काम आपण केलेलं आहे. बिल झालं नाही कारण ज्या दिशेने काम झालं पाहिजे होतं गेल्या किती 57 कोटी 7 कोटी रुपये बिल त्यांचं निघालेलं आहे. अद्याप 50 कोटी रुपयाचं काम बाकी आहे. ठेकेदाराकडून जो डेडलाईन म्हणजे पूर्ण जो त्याचा तो काय काम करणार, कशा प्रकारे, कोणत्या पद्धतीने, कुठच्या दिशेने करणार हे सगळं आपण घेतलेलं आहे. तर त्याने अद्याप मे 2027 पर्यंतचा चार्ट आपल्याला दिलेला आहे आणि हो पूर्ण होणार म्हणून मे मध्ये. त्याच्यात त्यांनी अशा सगळ्या गोष्टी त्याच्यात परमिशनच्या गोष्टी होत्या सगळ्या त्या पूर्णत्वास नेऊन म्हणजे आपण प्रगतीपथावर आहोत की PWDची परमिशन म्हणा, नॅशनल हायवेची परमिशन म्हणा, या सगळ्या परमिशन आपण त्याला लवकरात लवकर घेऊन देण्याचा एक प्रयत्न करत आहोत आणि त्यानुसार त्याने आम्हाला
27 मेची तारीख दिलेली आहे पूर्ण. नंतर आमच्या लक्षात आलं की जेवढ्या परमिशन त्यांना मिळाल्या तेवढं खुदाई करून त्याच्या खाली लाईन घालायचं काम त्यांनी केलेलं आहे. हीच माहिती तुमच्या समोर आणण्यासाठी मी आज पत्रकार परीक्षेत घेण्याचं कारण हेच आहे. कारण कसं आहे, हे काम अद्याप आपण म्हणतो तसं ज्या वेगाने व्हायला पाहिजे होतं त्या वेगाने झालं नाही. पण मला नक्की तुम्हाला एक आशा देतो की या सभापती पदाच्या कार्यकाळात आपण जास्तीत जास्त काम त्यांच्याकडून करून घेऊ आणि जेवढं काम झालं तेवढंच त्यांना पेमेंट मिळेल एवढं आपण पूर्णपणे प्रशासन स्तरावर नियोजन करू. आता आपण कसं आहे, ही योजना आत्ता आपण पूर्णपणे पाहणी करतोय. जवळजवळ 2 धरण आपले जो जलस्रोत आहे केसरीचा, काल आपण तिथे जाऊन पाहणी केली. रविवारी आपण पाळणेकोंड धरणाची पाहणी केली पूर्ण. त्याच्यानंतर जो प्रस्तावित तिथे नवीन जो फिल्टर आहे, पाणी शुद्धीकरण केंद्र, त्याची पण पाहणी केली नव्याने होत असलेल्या. त्याच्यानंतर तिथे एक आपला 0.2 MLDचा एक पाणी पुरवठा जो एनजेपीने उभारला होता तो पण आहे, त्याचीही पाहणी केली. बंद अवस्थेत आहे आता. आणि ओव्हरऑल सगळं पाहता कामाचा दर्जा म्हणजे आपण त्याला कुठेही कामाच्या दर्जामध्ये कॉम्प्रोमाइज करायला दिलेलं नाही आहे. कारण हा जो प्रश्न आहे, हा शहराचा विकासाची दिशा कुठच्या दिशेने जाईल, येत्या काळात किती लोकसंख्या वाढेल, त्याच्यानुसार पाणी प्रश्न हा शहरासाठी भरपूर महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण कॉन्ट्रॅक्टरला कोणतीही ढील दिलेली नाही, त्याच्यात आपण कोणतीही तडजोड केलेली नाही. आपण त्याच्याकडून 100% क्वालिटीचं काम आणि चांगल्या दर्जाचं काम अपेक्षित करून या कामाची पूर्णत्वास नेण्यासाठी आपण त्या दिशेने त्याला सूचना केलेल्या आहेत. अद्याप आपण याबद्दल त्यांना विचारणा करू, कारण मलाही माहिती नव्हती की आपण त्यांना फोन केला. आजच आपण या संदर्भात आता आपण ह्या विषयात संबंधित आपल्याकडे तज्ज्ञ अधिकारी नाही आहे, तरी त्याच्यावर बांधकामचे जे अधिकारी आहेत सरडे, ते पाहणी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत पूर्णपणे. त्याच्यानंतर आपण जे आपले निवृत्त अभियंता होते त्या अभियंत्यांची यावर म्हणजे त्यांची मदत घेतली आपण या गोष्टीसाठी. त्याच्याबरोबर MJPचे निवृत्त अधिकारी, त्यांच्याबरोबरही आपण भेट घेऊन त्यांच्याकडूनही माहिती घेतली या संदर्भात. आणि तसं पाहता त्यांनी काही सूचना केल्यात आम्हाला की कोणत्या पद्धतीने काम करून घेतलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने मेजरमेंट झाल्या पाहिजे, कोणत्या पद्धतीने पाईपलाईन शहरात आल्या पाहिजेत, यावर आपण त्यांच्याकडून सूचना घेतलेल्या आहेत. आणि त्यानुसार त्याचवेळी कॉन्ट्रॅक्टरला आपण सूचना केल्या की या कामामध्ये कोणताही भ्रष्टाचार किंवा कोणताही चुकीच्या पद्धतीने काम होता कामा नये, आणि तसं काम आपण त्यांचं सुरू केलेलं आहे. जसं म्हटलं मगाशी की नरेंद्र डोंगर टाकी ही खूप महत्त्वाची, म्हणजे ह्याच्यावर माझ्या मते अर्ध्या शहराचा लोड आहे. ते पाहता आपण पाळणेकोंड टू नरेंद्र डोंगर या प्रमुख जलवाहिनीचं आपण कामाला सुरुवात केली आहे. बाहेरच्या वाड्यामार्गे माठेवाड्यातून ती लाईन नरेंद्र डोंगरपर्यंत पोचणार. म्हणजे उन्हाळ्याचा काळ बघता, एप्रिल मेचा कडक उन्हाळ्याचा, आपल्याला ती जलवाहिनी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. कारण झिरंगवाडी, माठेवाडा, उभा बाजार आणि बाहेरच्या वाड्याचा काही भाग, सालईवाडा, त्यानंतर जुना बाजार, हे पूर्ण एरिया आहेत. तिथून गेल्या सर्वेप्रमाणे तिथे जास्त पाणी टंचाईची त्रास आहे नागरिकांना. तर त्या जलवाहिनीचं काम आपण प्रामुख्याने हातात घेतलेलं आहे, मोठ्या जलवाहिनीचं. तर तिथे थोडा रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे, म्हणजे काही ठिकाणी रस्ते लहान आहेत आणि काही ठिकाणी रस्ते जे आपल्या लेनमध्ये पाहिजेत ते आहेत. तर तिथे निवृत्त अधिकारी जे होते आपण त्यांना घेऊन गेलो. संबंधित आपण सगळ्या नगरसेवकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही या कामावर नियंत्रण ठेवा, नजर ठेवा, कारण सगळीकडे आपण पोहोचू शकत नाही. त्यामुळे आपण त्या ठिकाणच्या वॉर्डच्या नगरसेवकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही तिथे उभे राहून जरा तुम्ही नजर ठेवा आणि या कामावर जास्तीत जास्त चांगल्या प्रमाणात काम होईल याची तुम्ही काळजी घ्या. त्याप्रमाणे आपण तिथे जे निवृत्त अभियंता होते त्यांना घेऊन गेलो आणि तिथे त्यांना सांगितलं की ज्याप्रमाणे जे सांगतात, ज्या सूचना दिल्यात त्याप्रमाणेच काम झालं पाहिजे. होऊ शकत नाही, कारण काय प्रत्येक नगरसेवकाला चांगले मित्र आहेत, माझे जुने सहकारी आहेत आणि ते माझ्या वयाचे आहेत. मुळात बघायला गेलं तर चांगले अभ्यासू नगरसेवक आहेत. आणि त्यांनी ज्या प्रकारे म्हणजे तिथे त्यांनी स्वतः आले
आणि त्यांनी त्या कामाची पाहणी केली. मलाही तिथे बोलवून घेतलं, मी पण तिथे गेलो आणि संबंधित अधिकारी जे होते, निवृत्त अधिकारी, त्यांनाही आम्ही त्या कामावर बोलवलं आणि तिथे ह्या गोष्टीवर चर्चा झाली की कोणत्या पद्धतीने काम झालं पाहिजे आणि आपण त्या ठिकाणी त्याच वेळी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सूचना करून आपण चांगल्या पद्धतीने जसं एस्टिमेटमध्ये आहे त्या पद्धतीने काम करण्यासाठी सूचना केली. काही गोष्टी आम्हाला आढळल्या तिथे चुकीच्या पद्धतीने होत्या, पण आपण त्याच ठिकाणी त्या कामाची